कोरेगाव भीमाच्या दंगलीवरून सुरू झालेल्या आरोप प्रत्यारोपांना आता डावे विरुद्ध उजवे असा रंग चढलाय. या प्रकरणी दोन्ही बाजूंनी तक्रारी दाखल केल्या आहेत, मात्र दंगलीचे खरे सूत्रधार अजूनही मोकाटच आहेत. कोरेगाव भीमातील दंगल शमली ही नव्हती, तोच पुण्यातील मिलिंद एकबोटे आणि सांगलीमधल्या संभाजी भिडे गुरुजी यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. मिलिंद एकबोटे समस्त हिंदू आघाडीचे अध्यक्ष आहेत. ते कट्टर हिंदुत्ववादी म्हणून ओळखले जातात. तर संभाजी भिडे गुरुजी हे देखील हिंदुत्ववादी विचारांचे मानले जातात. दोघांची ही नाळ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी जोडलेली आहे. पुण्यात झालेल्या एल्गार परिषदेच्या आयोजनात पुढाकार असलेल्या प्रकाश आंबेडकरांनी थेटपणे त्यांची नावं घेतली. लोकशासन आंदोलन, भारिप बहुजन महासंघ, कबीर कला मंच अशा सुमारे 50 समविचारी तसंच डाव्या संघटनांनी शनिवार वाड्यावर हा कार्यक्रम घेतला होता. त्यांनी एकबोटे आणि भिडेंना कोरेगाव भीमाचे खलनायक ठरवलंय. हाही तेवढाच संगीन गुन्हा आहे की जे जेवढा इतर गुन्हे त्या ठिकाणी धरल्या जातात. आणि म्हणून आम्ही असं म्हणतोय, सुप्रीम कोर्टाने दिलेला हा जो याकूब मेननच्या केसमधला जो रेशिओ आहे तोच रेशिओ या दोघांनाही त्या ठिकाणी लागला पाहिजे आणि सरकार लावेल ही असणारी अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी धरतोय. माझ्यावरच्या सगळे आरोप खोटे आहेत आणि माझ्याकडं याबद्दलचे सगळे पुरावे आहेत. मी नार्को टेस्टला सुद्धा तयार आहे, परंतु माझी अशी मागणी आहे की जे माझ्यावर आरोप करतात त्यांची सुद्धा नार्को टेस्ट घेतली पाहिजे. दंगली प्रकरणी ज्यांच्यावरची तात्काळ गुन्हा दाखल झाला त्या मिलिंद एकबोटेंचा शनिवार वाड्यावरच्या एल्गार परिषदेला विरोध होता, तरीही हा कार्यक्रम पार पडला. मात्र एल्गार परिषद दंगलीच्या निमित्तानं वादात सापडली आहे. त्यावरून सुरुवातीला आमदार जिग्नेश मेवाणी आणि विद्यार्थी नेता उमर खालिद यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. त्यापाठोपाठ सोमवारी या कार्यक्रमाचे आयोजक असलेल्या कबीर कला मंचच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झालाय. एल्गार परिषदेतली भाषणं, सूत्रसंचालन तसंच गाणी प्रक्षोभक होती. त्यावरूनच 1 जानेवारीची दंगल भडकल्याचा आरोप आहे. त्या दिवशीच्या कार्यक्रमामध्ये काही भडकाऊ भाषण व काही नाट्य गीताचे कार्यक्रम झाले, त्याच्यावरून समाजामध्ये तेढ निर्माण झालेली आहे असे दामगुडे यांनी दिलेले फिर्यादीवरून टोटल 6 गुन्हा दाखल करण्यात आलेले आहेत. कोरेगाव भीमामध्ये हिंसाचार घडवणाऱ्या 12 पोलिसांनी अटक केली आहे. सध्या ते पोलीस कोठडीत आहेत. मात्र ज्यांच्यावर दंगलीसाठी कारणीभूत ठरल्याचा आरोप आहे त्यांच्यावर अजूनपर्यंत काहीच कारवाई झालेली नाही आहे. त्यासाठी पोलीस बहुधा सबळ पुराव्याच्या शोधात आहेत. शिवाय न्यायमूर्तींची समिती देखील चौकशी करणार आहेच. त्यामुळे दंगलीमागचं सत्य बाहेर यायला अजून अवकाश आहे. यातील राजकारण मात्र दंगली इतकंच भडकलंय. अरुण मेहत्रे, झी मीडिया, पुणे. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.